हाय फ्रेंड्स, फूड अँड सफर या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे। आज मी तुम्हाला सिमला मिरची आणि बटाटा याची मिक्स भाजी दाखवणार आहे। चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात। त्यासाठी लागणारे साहित्य आहे 2 बटाटे आपण जे बारीक कापून घेतलेले आहेत, 2 शिमला मिरची, 1 बारीक कापलेला कांदा, 1 बारीक कापलेला टोमॅटो, ओली कोथिंबीर आणि आपण हे खोबरे ओले खिसून घेतले आहे। कढई गरम झालेली आहे, आपण त्यात थोडेसे तेल टाकूयात। 1 चमचा मोहरी, थोडेसे हिंग, त्यात आपण आता कांदा घालून घेऊयात। कांदा थोडा लालसर होईतोपर्यंत परतूया। थोडेसे चवीनुसार मीठ घातल्यामुळे कांदा लवकर मऊ होतो। व बारीक कापलेला टोमॅटो हा 1 मिनिट परतूया। थोडीशी कोथिंबीर, हळद पावडर, घरगुती काळा मसाला, आता आपण यामध्ये बारीक कापून घेतलेली शिमला मिरची आणि बटाटे घालून घेऊयात। यामध्ये आता आपण 1 ते 1.5 ग्लास पाणी घालूयात, म्हणजे ते मऊ शिजेल। व 5 ते 10 मिनिटांसाठी लो फ्लेमवर झाकण लावून शिजवूयात। हे आता छान मऊ शिजलेले आहे, पाहू शकता। त्यात आपण आता जे आपण खिसून घेतलेले आहे ओले खोबरे ते टाकूयात। थोडीशी ओली कोथिंबीर टाकूया। ही आता आपली भाजी खाण्यासाठी तयार आहे। आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब नक्की करा। पुन्हा भेटू एका नवीन रेसिपी सोबत। थँक्यू।